नमस्कार मित्रांनो, मी आशिष नाटळकर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, आजच्या भागात आपण बघणार आहोत मुंबई गोवा हायवे NH66ची सध्याची रोडची कंडिशन। तर आपण नांदगाव ते कणकवली या रोडची कंडिशन आपण बघणार आहोत। तर मित्रांनो, या रस्त्याची परिस्थिती बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलच्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील। धन्यवाद। तर मित्रांनो, सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात आपण बघतोय मुंबई गोवा हायवे NH66ची सध्याची परिस्थिती। तर आपण नांदगाव ते कणकवली जाणार आहोत आणि मित्रांनो, मागच्या 2 व्हिडिओंना तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात, म्हणून आम्ही तिसऱ्या महिन्यातला सलग हा व्हिडिओ काढतोय। तर आपण ऑगस्ट सप्टेंबर या 2 महिन्यांमध्ये व्हिडिओ काढलेले, तर आता आपण परत 1 महिन्याने ऑक्टोबरमध्ये हा व्हिडिओ काढतोय। तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला NH66 मुंबई गोवा हायवेची पूर्ण माहिती मिळेल, नांदगाव ते कणकवली या रस्त्याची कंडिशन। तर आता आम्ही नांदगावमध्ये पोहोचू। तर आता हा नांदगाव फाटा आलेला आहे। तर इकडे ह्या फ्लायओव्हरचं काम चालू आहे, 2 महिने चालू होतं, अजूनही चालूच आहे। आता त्याचं स्लॅबचं काम चालू आहे, गर्डर्स वगैरे पिलर्सचं सर्व काम झालेलं आहे। आणि इकडे आपल्या डाव्या बाजूचं जा भरावाचं काम आहे ते देखील चालू आहे। तर इथे रस्ता थोडासा खराब आहे, सर्व्हिस रोड जो खाली टेम्पररी बनवलेला आहे। तर सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे या रस्त्यावर धूळ उडते, त्यामुळे इथे रस्त्यावर पाणी मारण्याचं देखील काम चालू आहे टँकरच्या माध्यमातून। आणि इथून हा जो डावीकडे रस्ता जातो, हा रस्ता फोंडा राधानगरी मार्गे कोल्हापूरला जातो। आणि इकडे आपण उजव्या बाजूला बघू शकता, फ्लायओव्हरचा जो लास्ट पोर्शन असतो भराईचा, त्याचं काम इकडे चालू आहे। रस्ता देखील आहे, व्यवस्थित आहे इथून सर्व्हिस रोड। फक्त नांदगावचा जो स्टॉप आहे त्या ठिकाणी थोडासा खराब आहे रस्ता। तर इकडे डाव्या बाजूला कोळंबा देवस्थानाचं मंदिर आहे, भरपूर प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान आहे। तर आता आपण हायवेला लागलो आहे। या ठिकाणी पुढे सरकारी दवाखाना आहे नांदगावचा, आणि इथून हा पहिला ब्रिज नांदगाव ते कणकवली रोडवरील या ब्रिजच्या दोन्ही लेनचं काम झालेलं आहे। आणि आज पाऊस वगैरे नाही तर एक मागील 3-4 दिवसात भरपूर पाऊस होता या ठिकाणी, लोकांची भरपूर भात शेतीचं नुकसान वगैरे झालेलं आहे। तर आता इकडून आपल्याला कणकवली 12 किलोमीटर आहे, कुडाळ 48 आणि पणजी 120 किलोमीटर। इकडे पुढे नांदगाव बिडियेवाडी हा इथे पुढे स्टॉप आहे नांदगाव बिडियेवाडीचा। या ठिकाणी आहे नांदगाव मोरियेवाडी। या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मध्ये जो आपला गार्डनिंगचा पोर्शन असतो त्या ठिकाणचं थोडंफार काम केलेलं आहे, क्लिनिंग वगैरे। त्याच्या जागी जे रान वगैरे वाढलेलं ते व्यवस्थित केलेलं आहे। पण काही ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथे ब्रिजचा जो भरावाचं वगैरे काम असतं ते अपूर्णच आहे, त्या ठिकाणची माती वगैरे थोडीशी ढासळलेली आहे। या ठिकाणी पुढे आपल्याला गॅरेज वगैरे मिळतात, तर तुमचा गाडीचा वगैरे काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही या ठिकाणी गाडी चेकिंग वगैरे करू शकता। इकडे शिवसमर्थ गॅरेज म्हणून आहे, या ठिकाणी 2 व्हीलर आणि 4 व्हीलरचं काम केलं जातं। या ठिकाणी आहे नांदगाव पावाची वाडी, आणि नांदगाव पावाची वाडी स्टॉपच्या जरा पुढेच आहे अनिल ऑटोमोबाईल्स। या ठिकाणी व्हील अलाइनमेंट, कार वॉशिंग वगैरे अशी कामं केली जातात। काम ॲक्च्युली झालं आहे पूर्ण, पण लप्स वगैरे थोडेसे ठेवल्यामुळे जरा गाडी व्हायब्रेट होते। तर आपण आता आलो आहे बेळणे पुलावर। बेळणे पुलाच्या देखील दोन्ही लेनचं काम झालेलं आहे पूर्ण। इकडे बाजूलाच लिंगेश्वर देवस्थान आहे उजव्या साईडला, आणि जय
गणेश हॉटेल देखील आहे. तर आता आपण आलो आहे बेळणे फाट्यावर. इथून डाव्या साईडला जो रस्ता जातो तो डांबरे तिवरे या गावातून जाऊन पुढे फोंड्याला मिळतो जाऊन. जो आपला जानवली उमरटमधून जो रस्ता येतो त्याला हा रस्ता मिळतो पुढे. इकडून देखील तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये असे पंप आहेत रोडवर. प्रॉपर असं लेवलिंग झालेलं नाही आहे रोडचं, त्यामुळे शक्यतो ॲव्हरेजली 60 ते 70च्या स्पीडनेच तुम्हाला जावं लागेल. इकडे उजव्या बाजूला हॉटेल आशिष आहे आणि याच्या पुढे एक साधारणतः 300-400 मीटरवर सावडाव धबधबा आहे. त्या ठिकाणी जायला रस्ता आहे. तोच रस्ता पुढे ओटाव वगैरे या गावात जातो. आणि इकडे यापुढे उमरट पावणाई देवीचं मंदिर आहे. भरपूर बम्प्स आहेत या रस्त्यावर, गाडी अशी जंप होते. या ठिकाणाहून देखील पुढे फोंडा उमरट तिट्यावरून फोंडा राधानगरी मार्गे कोल्हापूरला जायला रस्ता आहे. जास्त करून वाहने सर्व या रोडवरून जातात. तर उमरट रोडला जो जाणारा रस्ता आहे या ठिकाणच्या सर्व्हिस रोडचं काम झालेलं नाही आहे, त्यामुळे हा कच्चा रस्ता ठेवलेला आहे. पण येथील जो हा फ्लायओव्हर आहे ज्या ठिकाणाहून अंडरग्राऊंडवरून गाड्या जातात तर त्या ठिकाणचं काम झालेलं आहे. पण ब्रिजवर देखील बम्प्स वगैरे ठेवलेले आहेत जरा, त्यामुळे गाडी जंप करते. आणि या ठिकाणी पुढे पोलीस कर्मचाऱ्यांची चेकिंग आहे. या ठिकाणी तुमची गाडी वगैरे चेक होऊ शकते. त्या ठिकाणी 2 कर्मचारी उभे आहेत. इकडे पुढे साईडच्या गटरचं काम चालू आहे. ते गाडी माझ्या मते हे झाली आहे, त्याची धूर येत होतो. इकडे मागे आता 2 व्हीलर बंद पडलेली. या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे साईड गटरचं काम चालू आहे. खोदाई किंवा केबल वगैरे टाकत असतील त्याचं काम चालू आहे. इकडे साईड पट्टीचं देखील थोडंफार फिनिशिंग केलेलं आहे. तर रोलिंग वगैरे केलेलं नाही. मागच्या वेळी इथे एक ट्रक फसलेला साईड पट्टीमध्ये. आता केबल टाकण्याचं काम चालू आहे, कारण रोडच्या कामाच्या वेळी भरपूर केबल डॅमेज झालेल्या. आणि मागच्या महिन्यात सप्टेंबरमध्ये कणकवली कृष्णनगरी म्हणजे हा जो इथे एरिया आहे या ठिकाणी 2 मोटरसायकलची समोरासमोर धडक झालेली आणि त्यामध्ये 2 जणांचा मृत्यू झालेला. तर आपण आलो आता कृष्णनगरी जानवली येथे. या ठिकाणी देखील गॅरेज वगैरे आहेत. ट्रक्स डंपर्स वगैरे यांचं काम इथे केलं जातं. इकडेच उजव्या बाजूला रिगल कॉलेज आहे हॉटेल मॅनेजमेंट. आणि तर या ठिकाणी ह्या मोरीचं काम अजून झालेलं नाही आहे. एका साईडचं झालं आहे थोडं, पण जो आपला कणकवली टू नांदगाव लेन आहे त्या लेनच्या मोरीचं काम झालेलं नाही आहे. ते किती दिवसापासून अपूर्ण आहे, त्यामुळे या ठिकाणी भरपूर प्रॉब्लेम्स होतात वाहन चालकांना. आपण आता जानवलीमध्ये आलो आहे. या ठिकाणी पुढे उजव्या बाजूला पेट्रोल पंप आहे आणि त्याच्याच पुढे नीलम कंट्री साईड हॉटेल देखील आहे. आणि डाव्या बाजूला इकडे सोनक
टोयोटा कंपनीचा शोरूम, त्याच्या पुढे गॅरेज आणि त्याच्या पुढे टाटा मोटर्सचा शोरूम देखील आहे. त्या ठिकाणी देखील एक पोलीस कर्मचारी उभे आहेत. आपण बघितलं नांदगाव ते कणकवली या पोर्शनमध्ये 2 ठिकाणी पोलीस कर्मचारी होते उभे चेकिंगसाठी. आणि या ठिकाणी आहे अल्फा TVS शोरूम. TVSच्या 2 व्हीलर्स इथे मिळतात. हे बघा, इथे देखील बंप आहेत रोडवर. या ठिकाणी जाणवलीमधील प्रसिद्ध हनुमान मंदिर आहे उजव्या साईडला. आणि या ठिकाणी दोन्ही लेनच्या काम पूर्ण होते आणि इथून पुढे सर्व्हिस रोड आणि सर्व्हिस रोडने आपल्याला जावं लागते, कारण इकडे काम पूर्ण झालेलं नाही आहे. कारण याच्या पुढे एक वॉक्सवेल आहे अंडरपास, त्यामधून तरंदळे वगैरे जाण्यासाठी रस्ता आहे. त्याचं काम कित्येक महिन्यांपासून अपूर्ण आहे. स्लॅब वगैरे झालं आहे कास्टिंग करून, पण जे साईडच्या भरावाचं काम असतं ते अजून पेंडिंग आहे. आणि आधीमध्ये पाऊस पडत असल्यामुळे देखील कामावर परिणाम होतो आहे. तर या ठिकाणी देखील रस्ता खराब आहे भरपूर. इथे काही वेळा ट्रॅफिक जामच्या समस्याचा देखील आपल्याला प्रॉब्लेम येतो. इकडे पावसात हा जो समोरचा बॉक्सवेल आहे तिकडे देखील एक दोन वेळा पाणी भरतं जर एक हेवी पाऊस पडला तर. अजून देखील बघा, एक पाऊस पडून 2 दिवस झाले तरी देखील इथे पाणी आहे. आता जोपर्यंत या ठिकाणी गटर वगैरे व्यवस्थित प्रॉपर करत नाही तोपर्यंत असंच प्रॉब्लेम होत राहणार. या ठिकाणी यामाहा आणि मारुती सुझुकीचा शोरूम आहे. हे बघा, हे समोरून रॉंग साईडने येतात गाड्या, त्यामुळे देखील इथे ट्रॅफिक वगैरे भरपूर होतं. कारण इथे मारुतीचा सुझुकीचा शोरूम असल्यामुळे या ठिकाणी गाड्यांची नेहमीच वर्दळ असते. तर इथे हा आपण जाणवली पुलावर आलो आहे. जाणवली पुलाच्या दोन्ही बाजूचे जे रोड आहेत त्याची कंडिशन अतिशय बेकार आहे. आणि रोड जिथे पूल चालू होतो तिथे देखील मोठा खड्डा आहे. आणि याच्या एका साईडचं फक्त स्लॅब चालू करून त्याच्यावरून गाड्या चालू केल्यात, पण अदर साईडचा जो भाग आहे त्याचं काम अजून होणे बाकी आहे. या ठिकाणी देखील जे आपल्याला ट्रॅफिक समस्या आहे त्याच्यासाठी पोलीस कर्मचारी उभे आहेत आणि ते वाहन चालकांना मार्गदर्शन करत आहेत, जेणेकरून या पुलावर वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी मेहनत घेत आहेत. तर इथून आपला कणकवलीचा ब्रिज चालू होतो फ्लायओव्हर, त्याचं काम देखील अजून पूर्ण झालेलं नाही आहे. नाही, नरडवे मार्गे जाऊया. टाइमपास करून मी टाइमपास करत नाही, मी माहिती देतोय आमच्या सुवर्ण कोकणच्या सबस्क्रायबर्सना. हे बघा, इथे या बॉक्सवेलमध्ये इथे गाड्या वगैरे पास न होत असल्यामुळे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम येतो. आणि इथे एक क्रॉसिंग देखील आहे. या ठिकाणाहून आपल्याला टेमवाडीकडे रस्ता आहे जायला. तर हे बघा, कोणतंही सिग्नल वगैरे न देता मागे घेत आहेत गाड्या वगैरे. अशा वाहन चालकांमुळे भरपूर वेळा वाहतूक कोंडी होते, त्यांच्यामुळे दुसऱ्यांना देखील भरपूर त्रास होतो. तर इकडे मागच्या 2 महिन्यापूर्वी इथे एक रिटेनिंग वॉल कोसळलेली, जो भरावाचा काम आहे ब्रिजचा त्याची. तर त्या ठिकाणी त्यांनी काळजी म्हणून रिटेनिंग वॉल बांधलेली आहे. त्यामुळे रस्त्याची सर्व्हिस रोडची जी रुंदी होती ती देखील भरपूर प्रमाणात कमी झाली आहे. इकडून देखील एक बॉक्सवेल आहे. कणकवली शहरातल्या रस्त्यांची कंडिशन अतिशय बेकार आहे. ते बघू शकता, सर्व्हिस रोडला भरपूर प्रमाणात खड्डे आहेत. तात्पुरतं काम केलेलं आहे ते. आणि पुढे बघू शकता एक ट्रेलर जातो आहे, त्याच्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. आणि बाजूलाच ब्रिजचं काम चालू असल्यामुळे रस्ता देखील अरुंद आहे वाहनांसाठी, त्यामुळे देखील इथे भरपूर प्रमाणात वाहतूक कोंडी होते. आणि या ठिकाणी डाव्या बाजूला SBI बँक आहे, त्यामुळे इथे जे मोटरसायकल वगैरे पार्किंग करून ठेवतात त्यांच्यामुळे देखील मोठ्या वाहनांना इथून जायला जागा मिळत नाही.
त्यामुळे देखील बरीचशी वाहतूक कोंडी होते. आणि आता सध्याच एक 15 ते 20 दिवसापूर्वी जो आपला मेन चौक आहे या ठिकाणच्या फ्लायओव्हरचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला पुढच्या साईडने क्रॉसिंगसाठी रस्ता दिलेला आहे. तुम्हाला कलमट वगैरे जायचं असेल आचरा तर जो पहिला रस्ता होता त्याच्या पुढे थोडासा रोड त्यांनी बनवला आहे तात्पुरता. त्याच्यामुळे आता जर तुम्ही येत असाल तर थोडंसं तुमचं जम्बलिंग वगैरे होऊ शकतं. या ठिकाणी बघा ह्या मेन चौकातच चा जो क्रॉसिंग होता या ठिकाणी ब्रिजचं डेकचं काम चालू आहे स्लॅबचं. इकडे आपल्याला डाव्या साईडला कणकवली बाजारात जायला रस्ता आहे आणि उजव्या साईडला हा कलमट आचरा या ठिकाणी रस्ता जातो. या ठिकाणी देखील भरपूर प्रमाणात वाहतूक कोंडी होती आणि या ठिकाणी भाजीवाले त्याच्यानंतर टू व्हीलर पार्किंग यांच्यामुळे देखील भरपूर अरुंद जागा शिल्लक राहते वाहनांसाठी. त्यामुळे तुम्ही कुठल्याही वेळेत इथे येत असाल तर इथे नेहमीच तुम्हाला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागेल. मागच्या वेळी आम्ही भरपूर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीत फसलेलो जवळपास अर्धा तास. तर यावेळी थोडं मूव्हिंग ट्रॅफिक आहे त्यामुळे एवढं काय वाटत नाही आहे. या ठिकाणी देखील रस्त्याचं काम थोडं अपूर्णच आहे. हे बघा हे मध्येच असे टर्न्स वगैरे घेतात त्यामुळे मागच्या वाहन चालकांना भरपूर प्रमाणात अडथळा होतो. या ठिकाणी उजव्या बाजूला पेट्रोल पंप आहे आणि त्याच्याच बाजूला ST स्टँड आहे. येथील स्लॅबचं वगैरे काम पूर्ण झालं आहे. थोडं साईडच्या रेलिंगचं वगैरे चालू आहे काम. पूर्ण असं म्हणता येणार नाही काम. आणि या ठिकाणी कणकवली शहराच्या नवरात्रोत्सव आहे. सध्या लॉकडाऊनमुळे गरबा वगैरे सर्व बंद आहेत पण देवीची प्रतिष्ठापना केलेली आहे. इथून जरा व्यवस्थित आहे रस्ता सर्व्हिस रोड पण फ्लायओव्हरचं काम चालू आहे. गटर्सचं वगैरे काम करण्यातून बाकी आहे. काय काय ठिकाणी थोडंफार केलेलं आहे काय काय ठिकाणी बाकी आहे. तर आता आपण आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. तर या ठिकाणी हा डाव्या बाजूला रस्ता जातो हा कणकवली बाजारपेठेतच जातो आणि उजव्या साईडला रस्ता जातो हा पुढे मुंबई गोवा हायवे नाईक पेट्रोल पंप वागदे इथे बाहेर पडतो. तर याच्या पुढे एक छोटासा ब्रिज आहे कॉजवे. तर त्याच्यावरून गाड्या जाऊन पुढे मुंबई गोवा हायवेला आपण मिळू शकतो. या ठिकाणी मध्ये मध्ये काम चालू आहे फ्लायओव्हरचं. या ठिकाणी डाव्या बाजूला तहसीलदार वगैरे कार्यालय आहे. आज जाऊया नंतर पुढे. हो आता आम्ही इकडून आतमध्ये चाललो आहे रेल्वे स्टेशन रोडला. इकडून पुढे कणकवली रेल्वे स्टेशनला जायला रस्ता आहे. त्या ठिकाणून आता आम्ही पुढे साईटवर चाललो आहे त्यामुळे याच्या पुढचं शूटिंग घेता येणार नाही. तर मित्रांनो आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून आपल्या सिंधुदुर्गातील नांदगाव ते कणकवली या रस्त्याचे कंडिशन सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि जर तुम्ही या ठिकाणी येत असाल तर तुम्हाला देखील त्याचा फायदा होईल. धन्यवाद.